नमस्कार, मी प्रणाली होम किचनमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आजची आपली रेसिपी आहे सर्वांना आवडणारा असा बांगडा फिश. एकदम सोप्या पद्धतीने मी ही रेसिपी दाखवणार आहे आणि नक्की ट्राय करून पाहिजे आहे. तसेच माझ्या चॅनलला ज्याने कोणी सबस्क्राईब केलं नसेल त्याने सबस्क्राईब करायचं आहे, बेल आयकॉनला पण क्लिक करायचं आहे, ती ऑलवर ठेवायची आहे, त्यामुळे माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळते. आता आपण छान असं बांगडा फ्राय रेसिपीला सुरुवात करूया. चवीनुसार मीठ आणि 1 चमचा आगळ लावून ठेवलेला 10 मिनिटं झालेली आहेत. आपण आता 1 चमचा लाल मसाला, गरम मसाला वापरलेला आहे. इथे मच्छी फ्रायसाठी मच्छीचा मसाला मिळतो, पण मी इथे भाजलेला गरम मसाला वापरलेला आहे, त्याने छान टेस्ट मिळते. अर्धा चमचा तांदळाचं पीठ, अर्धा चमचा रवा, तर हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण हे शॅलो फ्राय करून घेऊया. दोन चमचे तेल घेतलेलं आहे, मध्यम आकाराचा चमचा आहे. आता आपण हे तेल तापलेलं आहे, यात फिश सोडूया.
ते 4 मिनिटं छानपैकी मंद आचेवर भाजून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण दुसऱ्या साईडने भाजून घ्यायचे आहे. फ्राय करण्यासाठी वेगळा मसाला मिळतो. हा मसाला आता मी गरम मसाला वापरला आहे आणि पण एकदम छान टेस्ट मिळते. बांगडा फिश तर सर्वांनाच आवडतो. मस्तपैकी छान सोप्या पद्धतीने ही रेसिपी दाखवलेली आहे. नक्की करून पहा. यामध्ये बरेच प्रकार आहेत. आपण ते पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. फ्राय करून झालेले आहेत. आपण आता हे काढून घेऊया. राहिलेले फिश आपण आता फ्राय करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे छान बांगडा फ्राय झालेले आहेत. आता आपण राहिलेले फिश फ्राय करून घेऊया. मस्त छान कुरकुरीत बांगडा फ्राय तयार झालेला आहे. नक्की ट्राय करून पहा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.